श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला हिरव्या मटारची भाजी कशी करतात ती दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे मटार आहे, सोलून ठेवले आहेत. अर्धा किलो आणलेले होते मटार, सोलून आधी ठेवले म्हणून त्याला कोंब आले आहेत थोडेसे. किती वेळ ठेवले आणि किती आहेत ते? अर्धा किलो आहे ते, म्हणजे 2-3 दिवस झाले ठेवले सोलून ते, म्हणून त्याला कोंब आले आहेत. पाण्यामध्ये 2-3 दिवस नाही, पाण्यामध्ये नाही, सोलून मी असे डब्यामध्ये ठेवलेले प्लॅस्टिकच्या फ्रीजमध्ये. पाण्यामध्ये आताच ठेवले नुकते, म्हणजे 10-15 मिनटं झाली असतील. हे 3 ते 4 कांदे आहेत, बारीक बारीक चिरून घेतलाय. 3 ते 4 आहेत कांदे. हे मिरची आहेत 5 हिरव्या मिरच्या, मोठ्या आहेत थोड्या म्हणून अशा कापून ठेवल्या. खोबरं ओलं, फोडणीसाठी तेल, कोथिंबीर, हिंग, मोहरी, हळद, चवीसाठी मीठ, थोडासा लास्टला आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आणि चवीसाठी थोडंसं मीठ, साखर टाकायची. 4 ते 5 चमचे तेल टाकूया याच्यामध्ये. कढाई तापली आहे आता. तेल आता तापलं आहे थोडं. गॅस माझा फास्टच आहे, स्लो नाही ठेवला आहे अजून. आता हिंग टाकते 1 चमचा. चमचे लहान आहेत म्हणून 1 चमचा टाकते. अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडू दे. गॅस थोडा बारीक करते आता. आता ह्याच्यावरती कांदा टाकते. कांदा थोडा बारीकच करायचा, कारण तो मटारमध्ये थोडा शिजला पाहिजे ना लवकर. आता गॅस फास्ट केला आहे मी. कांदा थोडा भाजला आहे. आता मिरची टाकते. बारीक करून घेतल्या मिरच्या मी. 5 मिरच्या आहेत, थोड्या मोठ्या होत्या. थोडं ढवळून घेते आणि आता याच्यावरती मटार टाकते मी. पाणी काढून घेतलं ना? हो, पाणी काढून घेतलं. ढवळून घेते. गॅस आता थोडा बारीक करते. आता ह्याच्यावर हळद टाकते मी, अर्धा चमचा. आणि साखर टाकते. अर्धा चमचा साखर टाकते. चवीपुरतं मीठ टाकते. गॅस मी बारीकच ठेवलाय. वाफ येण्यासाठी जरा ताट ठेवते वरती मी आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालते. हे ताट ठेवलेलं पण ते राहत नाही त्याच्यावर, म्हणून आता हे ठेवते. थोडं पाणी घालायचं. पाणी आटल्यावरती मग ते पाणी गरम झालं का मग त्याच्यामध्ये टाकून द्यायचं ते थोडा वेळ. शिजायला पाहिजे म्हणून फास्ट ठेवते.
झाकणी तर वर ठेवलीच पाहिजे ना त्याच्यावरती. म्हणजे ते पाणी ना गरम केलेलं त्याच्यामध्ये टाकायचं असं, ते असं काही हे नाही, शिजायला पाहिजे ना ते. हे बघा आता झालंय. एकदा दोनदा उघडून मी ढवळून घेतलंय भाजी, मध्ये मध्ये ढवळायची जरा. आता हे शिजत आहे चांगलं. आता मी याच्यामध्ये खोबरं घालते. ढवळून घेते. हा कोथिंबीर शिजवते. आता हे सगळं झालंय मिक्स करून. आता याच्यामध्ये हे लिंबाचा रस घालते. अर्ध्या लिंबाचा रस आहे हा. ही बघा आता भाजी तयार झाली. गॅस थोडा बारीक ठेवलेला, आता जरा फास्ट करते. जरा वेळ होऊ देते, तरतर होते चांगली. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, ही करून एकदा बघा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. जरूर करून बघा एकदा. धन्यवाद.